अभिजित साखरे काँग्रेसचो आर्किटेक्ट ताजी घरकाम आमचो दिल्ली अध्यक्ष व्यवस्थापक अध्यक्ष बाबा सेक्रेटरी बाबा निलेश उपाध्यक्ष बाबा निलेश आणि सेक्रेटरी बाबा मनोहर आणि हजारांच्यो सगळ्यो मुख्य लोकमान्य पत्रकार भाव दिंडी महोत्सवाक 114 वर्सां जाली. हे अत्यंत आयच्या काळांतले आजचे वर्स ही अगदी ल्हान प्रमाणांतली सुरवात जालो दिंडी महोत्सव तो आज वाडून वाडून 114व्या वर्सा आज आमी साजरो करतात. मडगांवचो सदांच ह्या महोत्सवाक उत्सवपूर्वक आदार आसता. म्हणजे आपलो स्वताचो फेस्टिवल अशें जाल्लें आसा आनी मडगांवचो दिंडी फेस्टिवल मडगांवचे सगळे लोक भायर रावतात पण सगळे लोक आनी कडेन आसा पयलीं शिकतात पूण दिंडी महोत्सव म्हणटा की सगळे जाण परत एक दीस मडगांवां येतात दिंडीचें दर्शन घेतात. असो फेस्टिवल 3 वर्सां जालें आतां आनी 3 वर्सां चलता. तातूंतल्यान प्रचाराचें काम जाता. किर्तनाचे मार्फत वेगवेगळे विचार सोशल विचार सामाजीक विचार हे संत लोक आपल्या लोकांकडे दवरतात. तातूंतल्यान समाजाचें प्रबोधन जावपाक मोठो हातभार जाता. हांव बाब अभिजीत साखरेच्या बापायक सामको लागींच्यान वळखुपी गंगाधर साखरे ताणें खुबशे देवस्थानांची कामां केली. हांवें पयलीं देवस्थानांची कामां करतना सुरवातेक खबर नासली. हांवें एकदां शिर्डी हांवें सदी सिंगापूर गेलो आनी म्हाका घालोवपाक भितर घालपाक कोण एक काम करता कोण हांव म्हजे तरेन आयलें पयलीं सगळ्यांक ना अभिजीत तेन्ना म्हाजें लक्षांत जालें की बापायचो वारसो बाब अभिजीत साखरे मुखार चलोवपाचें ठरयलें. हांव त्या प्रमाणे मुखार वता आनी मागीर वेर्णाचें जें म्हाळसाचें मंदीर आसा आतां खंय गेला जाल्यार तें थंय अत्यंत बरें काम ताणें केलें. हांव सुरवातेच्या काळार म्हजो मातसो बारीकसो हातभार 200 रुपया थंय लागलो आनी तातूंतल्यान एक बरें मंदीर आनी बरें कॉम्प्लेक्स मंदीर जालें. लोक पळोवपाक येता ताचो अभिजिताचो एक खुबशे तातूंत भितर योगदान आसा. वेगवेगळे तरेन ताणें आज वेगवेगळे देवळांनी ताचें नांव आसा. कोणी बरें कितें करपाक सोदता नवें आयडिया करपाक सोदता जाल्यार ते ताजे कडेन येता आनी आज दिल्ली महोत्सव समिती ताचो आतां सत्रांनी भरपूर आसा. हांव ताजें अभिनंदन करता. आपल्या हातांतल्यान अशेंच गोंयची संस्कृती मुखार वचची आनी बऱ्यांतली बरीं देवळां आनी हांगाच्यान प्लॅन करून डिजायन करून लोकांक येवची तातूंत लोकांनी सॅटिस्फॅक्शन मेळटलें. दिल्ली महोत्सव समितीचें आनी हरिमंत्री कमिटीचें अभिनंदन करता की न चुकता कार्यक्रम अत्यंत बऱ्या पद्दतीन घडोवन हाडटात. म्हाका खात्री आसा की वर्सांनी चड दिसता त्या फेस्टिवल मदीं कोविडा जेवणाचे त्रास जाले पूण आतां तें कांय ना. सगळे कडेन कार्यक्रम बरे उमेदीन जाता. हे कार्यक्रम बरे उमेदीन जावचो अशी आस दवरता आनी देव बरें करूं. सर तुमच्या मार्गदर्शना खातीर आनी म्हाका उतरा खातीर फुडले सुवातेर श्री हरिमंदिर देवस्थानाचे वतीन ह्या शतकोत्तर 14व्या दिल्ली महोत्सवाचो एक उगडास एक याद म्हणून आमी निमाणेस्तान आमचें स्मृतिचिन्ह मेमेंटो ह्या हस्ते दितात. हांव मागतां हरिमंदिर देवस्थानाचे अध्यक्ष श्रीवास बाबावर आनी आयचे आमचे प्रमुख अतिथी आर्किटेक्ट अभिजीत साखरे हांचें स्मृतिचिन्ह दिवचें. तशेंच आमचे सन्माननीय अतिथी आशिल्ले भोवन बाब अहमद हांकांय हें स्मृतिचिन्ह दिवचें. ईश्वरचरणी अशा एका चांगल्या कार्यक्रमाला मला तुम्ही बोलवलं आणि हा योग मला खूप छान आला. म्हणजे विशेषतः पंढरपूरला विठोबाचं दर्शन झालं आणि लगेच इथे येण्याचा योग आला. माझ्या दृष्टीने हा खूप दिग्दर्शकाला योग आहे. आणि यावर्षी हरिहर योग आहे ते म्हणजे कैलास दर्शनही झालं, विठोबाचंही दर्शन झालं आणि आता दिल्लीलाही मला खरं म्हणजे आमचा संबंध हा मूर्ती संदर्भात संबंध आलेला आहे. आणि मला एक खूप चांगलं वाटतं आणि खूप बरं वाटतं की अनेकदा लोक ज्यावेळी मंदिर बांधतात त्यावेळी त्यांना मंदिर बांधत असताना मूर्तीवर विशेष ध्यान दिलं नाही जातं. किंवा मंदिराबाबतीत जरी आज विचार झाले तरी मूर्ती कशी असावी, मूर्तीचं शास्त्र काय, त्या
आणि आपण ईश्वराकडे का जातो? तर ईश्वराकडे मोक्ष प्राप्तीकडे जातो का? नाही. ईश्वराकडे आपण निर्वाणासाठी जातो का? तर नाही. आपण ईश्वराकडे जातो ते आपल्या अनेक मागण्या घेऊन जातो की माझ्या मुलाला असं होऊ दे, माझ्या मुलीला असं होऊ दे, किंवा मला असं दे. आपण देवाकडे सतत सतत मागत असतो आणि ते मागताना आपल्या हृदयात असलेला, आपल्या आयुष्यात असलेला वैषम्य म्हणा किंवा एखाद्या गोष्टीबरोबर वाटणारी भावना असेल ते देवाकडे गेल्यानंतर ती विरून जाते. कसं बघितलं ना तर मंदिर हे एक यंत्र आहे. मंदिर हे नुसतं सामाजिक केंद्र नसून हे मंदिर हे यंत्र आहे. त्यामुळे मंदिराची निर्मिती कशी असावी याबद्दल अतिशय शास्त्र सुद्धा मांडणी आहे. त्या मंदिराचा आकार कसा असावा, त्याचा षडवर्ग कसे असावे, त्याचे आय व्यय दोन्ही वार तिथी नक्षत्र हे सगळे मांडणी असावी. आणि जसा देह तसा त्यातला असला तो अमृतमय पुरुष म्हणजे ईश्वर तत्व. आता ईश्वर तत्व कसा असावं? तर जरी सगळी रूपं ईश्वराची एक असली तरी आपण जे पूजा करतो त्याची किंवा त्याची आराधना करतो त्यावेळी एका सगुण स्वरूपाची आराधना करतो आणि ती आराधना करत असताना त्या गुणतत्वाचा आपण जोपासना करत असतो. तेव्हा तुम्हाला लक्षात येईल की तुम्ही आजूबाजूला जर नीट बघितलं तर तुम्हाला लक्षात येईल की काही मंदिरं काही विशिष्ट मागणीसाठी प्रसिद्ध आहेत. हे का? तर त्या गुणतत्वांचा एकदम जोपासना झालेली आहे. त्या पद्धतीने त्यांचे संवर्धन झालेलं आहे. त्यामुळं गणपतीची निवड करताना किंवा मारुतीची निवड करताना याच्यावर आमची चर्चा झाली की लोकांना कशा स्वरूपाची, कुठल्या स्वरूपाची मूर्ती पाहिजे, कुठल्या गुणतत्वाची मूर्ती पाहिजे आणि तो विचार करून त्या त्या मूर्तींची ज्या पद्धतीने रचना होत ह्या मूर्ती केलेल्या आहेत. आणि हे करत असताना मला खूपदा लोकांना वाटतं काय की मूर्ती सुंदर असावी, बरोबर, मूर्ती छान पाहिजे, मी इथं बघितलेली आहे तशी मूर्ती मला आवडली तशी असावी. पण तसं नसतं. आपल्या मूर्तीशास्त्रामध्ये एक नियम आहे, शास्त्र मानेनयो रम्य ना रम्य केलं. शास्त्रात जे रम्य आहे तेच रम्य आहे, त्या व्यतिरिक्त अन्य रम्य असं काही नाही. तिथं वैयक्तिक इच्छा आकांक्षांना फार वाव नाही आहे. तर शास्त्रात कसं आहे की मूर्ती कशी असावी, त्याची काही ठराविक लक्षणं आहेत किंवा त्याचा ठराविक भाव आहे, ठराविक ताल आहे. त्याप्रमाणे मूर्तीची गर्भगृहाची पोझिशन सुद्धा बदलते, त्याची जागा सुद्धा बदलते. हा सगळा विचार त्या मंदिर समितीला त्यावेळी पटला आणि त्या पद्धतीनं त्याची मूर्तीची जोपासना. हे काम महत्वाचं आहे कारण आपली ही जी अतिशय अनादी काळातून आलेली जी सनातन संस्कृती आहे ती आजकाल किंवा गेल्या 5 वर्षात विकसित नाही झालेली किंवा पुण्या एका व्यक्तीच्या तोंडातून आलेली नाही. तर ही अनादी परंपरा आहे ज्यामध्ये असंख्य ऋषींनी, असंख्य योगी पुरुषांनी, असंख्य स्त्री ऋषींनी, ऋषिका ज्यांना म्हणतात, त्यांचं सगळ्यांचं याच्यामध्ये योगदान आहे. आणि त्या सगळ्याचा हा सिद्ध झालेला हा जो जलप्रवाह आहे, गंगास्वरूप जलप्रवाह आहे, तो आपल्याला पुढे नेला पाहिजे. त्यामुळे आपल्या छोट्या छोट्या गोष्टींचा आपल्याला विचार करावा. हे माझं वैयक्तिक याच्यामध्ये म्हणजे आकर्षण म्हणा किंवा माझ्या आयुष्याचं ध्येय म्हणा की मंदिर बांधत असताना आपल्या ह्या परंपरा इतक्या अनादी काळापासून जपल्या गेलेल्या आहेत. ते जर आपल्या पिढीमध्ये जपल्या गेल्या नाही तर पुढं मग आपण केवळ इतिहासातच वाचतो. त्यामुळे मग संवर्धन कुठं करायचं तर म्युझियममध्ये करायचं, आपल्या देवळात नाही. तर आपली ही संस्कृती इजिप्शियन संस्कृतीसारखी नाही आहे. आपली ही संस्कृती बेबीलोनियन संस्कृतीसारखी नाही आहे की 10,000 वर्षापूर्वी झाली आता काहीच नाही. आता उल्लेख फक्त भगवान. आपली ही संस्कृती ही जिवंत संस्कृती आहे. त्यामुळे तिचा जिवंतपणा टिकवायचा असेल तर त्यातल्या सगळ्या संस्कृतीचे अंगीभूत गुण जे आहेत ते या पिढीनं पुढच्या पिढीकडे देणं आवश्यक. आणि त्यासाठी हे मंदिर हे अतिशय उत्तम माध्यम आहे, अतिशय उत्तम केंद्र आहे. जसं यंत्र आहे तसं या पिढीतून मागच्या पिढीतली जी संस्कृती पुढच्या पिढीकडे जाण्याचं अतिशय चांगलं आहे. आणि मंदिरं जरी झाली तर याच्यातला एक महत्त्वाचा भाग आहे की मंदिर कशी रचना असावी किंवा मंदिराची स्थापना कोणी केली, कशी केली, हे एवढंच महत्त्वाचं आहे. केवळ त्याचं संवर्धन आणि जोपासनाही महत्त्वाची. कारण मंदिर सुंदर बांधलं सगळं झालं पण देवाचं जर पोषण नाही झालं किंवा त्या तत्वाचं जर पोषण नाही झालं तर तत्वाची वृद्धी होत नाही. त्यामुळे मला अनेकदा त्यावेळेला व्यवसायामध्ये लोक येतात की अशा व्यक्ती आलेल्या आहेत की माझ्याकडे 10 कोटी आहेत, मी मंदिर बांधतो. प्रतिवर्षीप्रमाणे मोठ्या उत्साहाने आज सुरुवात होत आहे आणि त्या जळगाव शहरामध्ये
ही दिंडी महोत्सवाची परंपरा आजतागत चालू आहे, जी आपल्याला सर्वांना सर्वस्कृत आहे की 1909 साली सुरुवात झाली. त्या काळी ही दिंडी सर्व भक्तगण आपल्या खांद्यावर घेऊन त्या पेट्रोलच्या उजेडा परिभ्रमण करीत शहरातून दिंडी निघत असे. कालांतराने आजच्या या झगमगाटाच्या प्रकाशाच्या जोरात हा दिंडी उत्सव कसा चालू आहे याचं कारण, याचं श्रेय मडगावकरांनी या दिंडी महोत्सवात आपला प्राण ओतला आणि त्याचमुळे आजच्या या भव्य दिव्य विशाल स्वरूप या दिंडी उत्सवाला प्राप्त झाला आहे. मडगावकरांनी तसेच गोमंतकातील सर्व भक्तगण या दिंडी उत्सवाची मोठ्या आतुरतेने वाट पाहतात. कारण या उत्सवाच्या जवळ एक आठवडाभर चाललेल्या या कार्यक्रमात मोठ्या उत्साहाने रसिकतेने भाग येतात. जी विठ्ठलाला माऊलीला प्रिय असे कीर्तनाची परंपरा, कीर्तन सेवा ही सुद्धा प्राचीन काळापासून चालू राहिलेली आहे आणि आज आम्ही ती चालू केलेली आहे. भक्तगण, आपल्या सगळ्यांना, सगळ्या अतिथी बरोबरच आपल्या सगळ्यांना मी हरिकृष्ण देवस्थानतर्फे हार्दिक स्वागत करतो या दिंडी महोत्सवाच्या समारंभाला. आणि आजपासून जे कार्यक्रम आम्ही आखलेले आहेत त्या सर्वांना आपली उपस्थिती ही मिळवली आहे आणि ह्या उत्सवात मोठ्या आनंदाने भाग घेऊन आपण माऊलीचा आशीर्वाद द्यावा, तसंच आनंद लुटावा. पुन्हा एकदा सर्वांचं हार्दिक स्वागत या दिंडी महोत्सवाच्या समारंभात.